ते बाहेर नाही, बाहेर असे स्नॅक्स कॉर्नर मध्ये कटलेट वाटणारे. माझं ना मी केलाय. आसमानों पे जो खुदा है उससे मेरी यही दुआ है. ते थोडासा दे मला जेवायचंय म्हणून. काय आता ह्या काय. नमस्ते. आज मी सांजोळे खाजे बनवते आणि ते काजलसाठी खास. आणि आता मी 3 वाटे घेतले मैदा. आता याच्यामध्ये आपण आहे ना 3 वाटे घेतले म्हणजे 1.5 वाटी मैदा 1.5 वाटी रवा घेऊ शकतो. पण तो प्रॉब्लेम काय माहितीये का, रवा टाकला तर ते पीठ आहे ना 10 मिनिटं ठेवून ते नंतर चेचायला लागतो. तर रवा पिठासारखा मऊ व्हायला लागतो. म्हणून ते टेन्शन नको म्हणून आपण खाली मैद्याचे करायचे. मैद्याच्या पिठाचे करायचे. जरा बसा. आता हे 3 वाटी मैदा घेतलेला आहे. आज काजलसाठी स्पेशल म्हणून काजलला कॅमेरा दिलेला पकडायला. तर आता 1 महिना लग्नासाठी राहिला आणि तिची पहिली दिवाळी आपल्यामध्ये येते ना ती. मग पहिली दिवाळी म्हटल्यावर आहे ना तिला जरा इथे बसून महिनाभर ती खाईल ना, आपली आठवण म्हणून राहील. हो. तिच्यासाठी जरा इथे दिवाळी बनवायला आलोय ना आपण. थोडंसं आपण मीठ टाकायचं, एकदम किंचित, कारण हा गोड पदार्थ आहे ना, जास्त मीठ नाही टाकायचं. आम्ही क्लिअर दिसते, उजेड आहे आमच्यावरती का उलट बसलो? नाही बरोबर आहे. पण लाईट अशी आहे ना. तुम्ही असं बसा बस. मम्मीचा चेहरा दिसतोय. हा दिसतोय. आज तिला शिकवतोय की कसं पकडायचं. आमची मुंडी कापू नको फक्त. ती लाईट पेटवायला पाहिजे होती जरा, मग इकडे असं उजेड आला असता. कोणती? ती हा ती पेटव काजल. आणि अजून इकडे एक लाईट तू काल पेटवली होतीस ती. हा दोन्ही लाईट पेटव. तिथे पेटवली. आता बघा, आता हे आम्ही ऑपोजिट बसलोय ना म्हणून चेहऱ्यावरती बघ लाईट नाही. असं बसलं नाही बघ, चेहऱ्यावरती लाईट येतो. चेहऱ्यावरती लाईट आहे ना या बाजूला, पाठी आहे ना. ते ऍक्च्युली तिला समजत नाही ना, कारण तिने ऍक्च्युली वापरला नाही कॅमेरा पहिला. होय. काजल काय काजल काय करते तू? बल्ब लावते. बघ आता उजेड आणि तो लावलेला आहे ना. आपण ओके जरा मग बसू द्या मला. बसलेली आहे आमची काजल. काजलसाठी स्पेशल म्हणून काजलच्या हातात कॅमेरा. आता थोडीशी हळद टाकते कलर येण्यासाठी. आपण 3 वाटी मैदा घेतलेला, मीठ टाकलेला, त्याच्यात हळद थोडीशी टाकलेली. हळद टाकायची. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना तूप टाकायचं. तूप तिने गरम करून आणलेलं आहे, पण थोडा थंड झाला आहे. तुपाचं प्रमाण किती? तुपाचं प्रमाण जे 4-5 चमचे तूप टाकायचं. साजूक तूप नाजूक हाताने. हा साजूक तूप. 4th इन्ग्रेडियंट. 4थं साहित्य. सांजोली म्हणजे हा कसला प्रकार असतो समजा नवीन कोण बघत असेल तर खाजा. तर हे ऑलरेडी गोड असतात का ह्याच्यात गोड पाकात टाकायचे? हा म्हणजे गोड नाही, खारी सारखे असते. हे खारी सारखे होणार आणि आपण ते पाकात टाकायचे खाज्यासारखे. मी डाऊट विचारते कारण मग तुमचे डाऊट क्लिअर होतील सर्व. म्हणजे ज्या माणसं कमेंट मध्ये बोलणार नाही त्याने तुला उत्तर द्यायला नको. हा तूप असं घ्यायचा एक्स्ट्रा. हा एक्स्ट्रा घ्यायचा थोडा. म्हणजे हा तुपाचं प्रमाण कसं समजायचं बनवणाऱ्यांनी? आता ते आपण जसं नमकीन बनवतो त्याच्यात तेल टाकतो, त्याचा अंदाज बरोबर असतो. याच्यामध्ये कमी जास्त झाला तरी तूप चालतो ना. जर आता कॅमेरामॅन कडून कॅमेरा घेऊया, जरा चेक करूया फुटेज कसं. दाखवा मॅडम. मी एवढा हट्ट हे केलेला ना, पूजा वेगळाच कलर बोलवती. व्हेरी गुड कलर चॉईस काजल. काय रिप्लाय दिलेला? काय व्हेरी गुड कलर चॉईस. मी केलाय. मी का बोललो माहिती हिला असं, कारण ना हिचा कलरमुळे ना सर्व लाईट रिफ्लेक्ट होता ना, आमचा चेहरा बरोबर दिसतोय. तर फुटेज इज राईट, फुटेज बरोबर येत आहे. पाणी दे. एवढ्या वर्षाने पाणी मागितलं आहे, पाणी घ्या. प्यासे को पानी पिलाना चाहिए. खाजा को पानी पिलाना चाहिए. और वीडियो में थोड़ा एंटरटेनमेंट होना चाहिए. राईट. एक आजीने कमेंटने सांगितलेली की बोललेले नाही ते की अमीरांच्या घरी तर गोड का रोजच बनतं, पण गरिबांच्या घरी काहीतरी कशा तरी निमित्ताने गोड बनावं. ते गणपती असो, गणपतीच्या साजरा करताना असो किंवा दिवाळीत असो, बरोबर ना. आमची अशी गावी आहे, आणायचे त्यांना इकडे. आता आजी येणार आहेत, पहिली आजी येणार लग्नाला. येस. तुम्हाला जरा क्लोज फुटेज दाखवतो. आता काय दाखवायची गरज नाही. आता पिठाचा गोळा करायचा आहे, आपण चपातीचा करतो तसा. बघा तुमची आई काय करतात.
आणि काय करते कॅमेराचं काही नाही ठेवलं. काय करते? आम्ही इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं कशासाठी? करंजी. करंजी. अरे वा. आणि हे काय? हे सगळं आम्ही ड्रायफ्रुट्स साजूक तुपात तळून घेतलेलं आहे. आणि हे आहे आमचे तीळ. पांढरे तीळ तीळ पण आम्ही आहेत ना? पांढरे तीळ भाजून घेतलेले आहे. आम्ही ते नंतर तुम्हाला दाखवतो काय काय जोरात केलेलं आहे. तयारी चालू आहे हो, दिवाळीची. जोरात तयारी म्हणजे आता आम्हाला वेळ कमी आहे आणि हो ना. गरम पण पुष्कळ होत आहे म्हणून आम्ही मॅक्सीमध्येच उभा आहोत. आमच्या घरात फार गरम आहे. मॅक्सी हा पोशाख आहे आजचा. पोशाख आहे त्यामुळे तुम्ही समजून घ्यावे. लव यू बाय. असं कसं मॅक्सी मध्ये तू उभे राहिले. आम्ही इकडे गिफ्ट चाललेले आहेत. त्यात गरम होईल तिला. आम्ही गिफ्ट चाललेले तसेच ठेवलेले आहेत. आणि हे गिफ्ट मी वर्षापासून आणून ठेवलेले आहेत. जे मम्मी वापरत नाही. मम्मीचं काय असतं म्हणजे टेक्निक आता तुम्हाला दाखवतो. इकडे होते पीठ ठेवपर्यंत माझी तर बरोबर आहे का. हे असतं ना हे आपली नॉर्मली जसं आपण घालतो घातलं आपण असं. आणि ही आपली असते शेफ टेक्निक. हा आता तुम्हाला घरच्या लेडीज लोकांची टेक्निक दाखवू का मम्मी. हा हे काढतो हे नाही घालणार तिथे हे असं राहू. मग ते काय करणार माहितीये का. त्या काय बरं या इकडे नाही इकडे नाही. पाठी चला आता तुम्हाला त्यांची टेक्निक दाखवतो. चला कामाला लागा. राईट. चला बरोबर. हे माझं असं असतं. हे ऍप्रॉन असं आमच्या नॉर्मल फॅमिलीचं बरोबर ना. बरोबर. आणि हे ऍप्रॉन असं बघा नवीन आणलंय. कधी एक किती वर्ष झालं असेल. त्याच्यानंतर ते दुसरं आणलं. हे याला 1.5-2 वर्ष झालं असेल. हो. उघडलंच नाही अजून. तसंच आहे तो. हा मी वापरेन. मग आमचे ऍप्रॉन हे असतं. तू वापरशील? मी वापरेन. तर घाल. आता काय आता नको. तू घाल. तू बनवत नाही तरी घाल. बनवत नाही ना आपण काय. ते माणसाने मला की मम्मी तुम्ही बहुतेक किती लोकांनी मला कमेंट केले होते की तू ऍप्रॉन आण नासा आण मम्मीला. पण मम्मी घालतच नाही. आणले होते सर्व. वा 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 वा. मम्मी कोण वाटते माहिती का मम्मी. ते बाहेर असे स्नॅक्स कॉर्नर मध्ये कटलेट वाटणारे. असेच वाटतात. हा मम्मी असेच वाटतात. कटलेट देव कटलेट 10-20 रुपये कटलेट 10 रुपये कटलेट. हेलो येलो येलो है देखो हमारे पास कलरफुल कटलेट है. हो हे बघा कोण आलंय बघ इकडे बघा. हे बघा. म्हणजे ते कशी match दिसतीये? होते तुला. हे बघ. मला बघू दे मी कशी दिसते. हे छान दिसतं. असं वाटतंय ते हे घातलंय तू. काय बोलतात? परी हूं मैं परी हूं मैं. आई, परी हूं मैं. आईच्या घरी हूं मैं. दिवाळी बनवत हूं मैं. आणि हा आईला घाल जा. ती नानीला गरम मिळलं घाल जाड घाल. आहे. नाही घाल. अरे कटिंग बिटिंगच्या असं जाड पाहिजे. मम्मी हे घे. नको नाही घालणार. तू खाते ऍप्रॉन? ऍप्रॉन खाते. हा बघ अजून एक. हा बघ इथे. सगळं झाल्यावर राईट आन्सर. सगळं झाल्यावर झाल्यावर. झालं का इकडे गोळा. मम्मी हे घे. गोड पाहिजे. मला वाटलं फेकताय की तिला माहिती नाही फेकलं. ती घाबरली नाही. तुम्ही याच्यामधून चालून नाही, काय गरज नाही. हे सगळे चालेल तेवढा वेळ गव्हर्नमेंटने आता साखर बनाई आहे. और आप ऐसा ही ले सकते हो. ती पिठी साखर आहे ना? जैसे फोड़ने का. ती अशी मळते जसं कोण पिठी साखर? पीठ मळते. कोण पिठी साखर परत पण मम्मी हे करतात काय. काय? नाही त्याच्यात मिक्सर- कधी कधी गुटल्या असतात. मिक्सर मध्ये लावतात काय? हा, त्या फोडायच्या. त्या हाताने फोडतात आहे. म्हणजे कोणाकडे चालत नसेल ना लगेच नाही मिळाली तर असं हाताने तो फोडायचं. एक जोक माहिती एक जोक होता तो आपल्या बाजूवाला मुलगा. सांगायची पण काही गरज नाही. अगं काय कधी गंमत मीठवाला आला आणि तिकडे छोटा मुलगा आला तर तो छोट्या मुलाला वाटला ती साखर असेल तर तो हात घालायला म्हणतो हे मी खाऊ का थोडासा खाऊ का. थोडस काय. हा, खाऊ का जास्त खा. तो मीठवाला म्हणतो, खा तुला पाहिजे थोडा खा. तरी थोडस उचलला खाल्ला. थोडासा उचलला, थोडा दोन वाकडा करत उचलून गेला. त्याला वाटलं साखर आहे. आता याच जागी हे असतं ना पिठी साखर तिने असं गोळा घेतला असता खायला हा. असतं. सर आता काय करताय. आता पहिलं आहे ना जरा हे आमचं साईडला ठेवते. तू काय आणि करते. करंजीचं सारण
ऐकलं का? हा हे करंजीचं सारण दाखवते. हा हा रवा भाजलेला आहे, चांगला तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. आणि रवा असा चांगला कलर येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचा. ओके. कच्चा रवा थोडा पण ठेवायचा नाही. तर आपण काय म्हणतो माहितीये का, सफेद कलर दिसायला छान असतो, पण तो आहे ना पचायला चांगला नसतो. म्हणून असा चांगला लालसर भाजून घ्यायचा, तो पण तुपामध्ये भाजायचा. आता हा रवा घेतलाय, अर्धा किलो रवा आहे ना. हे तीळ, सफेद तीळ, हा हे पण भाजून घ्यायचे. हे आपलं ड्रायफ्रूट, हे तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि हा 1 चमचा खसखस, आणि हे आपले 2 वाट्या सुकं खोबरं. ओके. हे पण किसून आहे ना, हे तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. म्हणजे ते भाजत राहायला नको ना, म्हणजे उभा राहायला कंटाळा येतो ना. आता वय झालंय, वय झाला हो आमचा. माईचा. हा. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये बाई अक्का वेलची पावडर टाकायची आहे. विचार करा पक्का न वेलची जायगा बघा ती किती आणि थोडासा जायफळ किसून टाकायचा आहे. ओके. हा. आणि पिठी साखर त्याच्यामध्ये जसं आपल्याला गोड पाहिजे ना तसं आपण त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. कशामध्ये? हे सारणामध्ये. अच्छा. हे करंजीचं सारण. हा. आता सारण अगोदर बनवून पण ठेवतात ना? म्हणून आता मी ते मला हे खाज्या बनवायचं आहे ना, पण पहिलं म्हटलं एका बाजूला याने रवा वगैरे भाजून घेतलाय, ते सारण आपलं हे रेडी झालं. हे सारणाचं साहित्य. पहिलं थोडं सारण तिच्या तोंडात टाक. सारण बनलाच नाही अजून. ऐसा दिवस ती जांबा काढते ती. जांबाई काढतोय व जरा पाणी का चिटा मारून मोपे झाला. चला चला आता काय करताय? आता त्याच्यामध्ये रवा मिक्स करायचा. आता हे रवा मिक्स करत आहे त्याच्यात. आणि हे किती वेळासाठी झाकून ठेवलेलं आहे? हे माझं झालेलं आहे, म्हणजे 5-10 मिनिटं झाकून ठेवायचं. ओके. पण आपलं रेडी आहे. हा रवा किती घेतला असं अर्धा अंदाजे? किलो रवा. अर्धा किलो रवा. आणि पिठी साखर किती घेतली? पिठी साखर आपल्याला गोड पाहिजे तेवढी. तरी आपण किती घेतली? म्हणजे अर्धा किलो रवा असेल ना तर पाव किलो जास्त साखर घ्यायची. ओके. 300-350 ग्राम घ्यायची. हा. ओके. हे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. हे खोबरं, ड्रायफ्रूट, तीळ, खसखस. तरी तू तुझ्या आवडीने किती घेतले? हे 2 वाटे घेतले. 2 वाट्या घेतले. हा. म्हणजे जरा सारणामध्ये ना खोबरं चांगलं वाटतो. वेलची पूड टाका. वेलची पूड आपण 1 चमचा टाकायची. ओके. बघा वेलची पूड 1 चम्मच. हा और वो तीळ टाका. खसखस, खसखस पण टाका आणि तीळ पण टाका. तीळ, ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट टाका. हे ड्रायफ्रूट आम्ही साजूक तुपात तळून घेतले मस्त पैकी. हे बघा असा खमंग सुटलाय. आणि खोबरं. आणि हे झाला खोबरा पण चांगला मस्त भाजून घ्यायचा. आता आपलं सारण एकदम रेडी झालेलं आहे. आणि ते आता आपण करंज्या करेपर्यंत असं डब्यामध्ये भरून ठेवायचं. मग मला नको नकोसा करतस, नुसता त्रास देत, नुसता बोलतस. या आम्ही जायफळ टाकत आहोत थोडंसं किसून टाकायचा, चांगला सुगंध येतो. सुगंध येईल आणि चांगली झोप. एक पण करंजी खाली की तुम्ही झोपला. चांगला सुगंध सुटतो, मग पोटात अजून जास्त करंजा रात्री जातो. झोपताना आमची एक करंजी खाली की तुम्ही बरोबर दुसऱ्या दिवशी धावत उठाल. इकडे लाटायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. 11:30 झाले. पोळ्या लाटून घ्यायचे पहिले आणि त्याच्यानंतर लेअर दाखवायचे. काय करते तू? तेल काढते. तेल. एक गाणं म्हणून दाखव तुला. हा. मांगा जो मेरा है जाता क्या तेरा है, मैंने कौन सी तुझसे जन्नत मांग ली. नंतर आस वो पास वो मुझको दे इतना बता, वो जो मुझे देख के हंसे. ह्याच्या पुढचं गाणं. चाहूं रात दिन उसे, अरे वा. जिसे की उसे. किसे भी. मम्मी अशा टेक्निकने म्हणजे पोळी चांगली होते का? हा. कसल्या? पोळी काय चांगली होते. म्हणजे हे लाटते ते असं, म्हणजे असं फरळ चांगला होतो का असं केल्यावर? हा. कसं? करंजी आहे ना हे बाय तांदूळ. हा. मम्मी बरोबर केला की म्हणजे ते कसं व्यवस्थित होतो. तू बरोबर पकडते मला लगेच. म्हणजे कसं ऐसपैस माणूस म्हणजे मोकळा बसतो. बरोबर. जसा हाताची घडी तोंडामध्ये बोट ठेवल्यावर तर माणूस बसून चुपचाप राहणार. जसा का मी चुपचाप. मी पण बसले बा कशी म्हणजे मांडी घालून बसले ना, त्यांना अवघड किती वाटत असेल. मग फैलून बस. हा जसं फैलून बसणार ना तसं आपलं काम चांगलं तुम्ही होतं. बसा फैलून बी जातो. काय झालं तुला? काय मोहिनीची मस्करी लावली आहे. हा तू कुठून आली? कोकणातून आली तू? कोकणात येते तू? मग
काय कडकडीत तेल. कडकडीत आता तेल. त्याचा साठा बनवायचा आपल्याला. काजल आम्ही जाऊ बरं पडेल ना. मग आले ना गेलो की बघ मग. जायचं नाही. लग्नामध्ये इथेच राहूया. तू तर बोल मी करते का की मी जाते मी तू जाते. तर आम्हाला तू तर बोलते आम्ही त्रास देतो. मी कधी बोलला असा तू कधी बोलला किती बोलताय आपला आपला मनातला. एक्चुअल रूप रेकॉर्ड हो गया है तो तोंडावर हात. काजळची वांगी आहे ना ती फक्त पाण्यात घाल ना. आता इथे मी 8 पोळ्या लाटून घेतले. बरोबर 8 पोळ्या. ते आपल्याला 4-4 पोळ्याचं हे बनवायचं आहे. ओके. आणि त्याच्यासाठी आपल्याला साठा तयार करायचा आहे. आता यासाठी तूप घेतलंय आणि त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं. आता कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ टाका. आता साठा कसा किती कमी जास्त ते नसतं, जे आपल्या पोळ्यांना पुरायला पाहिजे एवढं बनवायचं. साठा म्हणजे ऍक्च्युली म्हणजे त्याच्या मध्ये लेअर मध्ये जे असतं ते मस्कासारखं असं म्हणतात ते ना. एकावर एक पोळी ठेवायची. आता इथे सर्व तू साठा लावून घेतेस ना. हा साठा लावून घेते. सगळीकडे व्यवस्थित लावायचा. आणि साठा असा घट्ट झाला पाहिजे ना. हा असं घट्ट पाहिजे. हे बघ असं. आणि साठा संपला तर आपण परत करायचा. हो असं करायचं आणि त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची. ओके. असं 4 करून घ्यायचं. त्याच्यावरती परत असं साठा लावायचं. परत साठा लावायचा. असे साठा लावत लावत आपण 4 करायचे ना. 4 करायचे. साठा केवढा घेतलेला लावलेला. साठा म्हणजे ना सगळीकडे तो सारखा लावून घ्यायचा. सँडविच टाईप करायचं त्याला हा है ना. हे तिसरं ना वरती टाकणार आहेस का. हो 4. कधी 3 झाले ना. हा खेचून घ्यायची अशी बरोबर. आणि आपण जे तूप टाकतो जेव्हा सुरुवातीला बनवतात तेव्हा गरम टाकायचं ना तूप. तो गरम टाकायचं कडकडीत तूप. असे किती लटले? 8. हे 4 आणि ते 4 ना. ह्याच्यावरती पण लावायचं. आता इथे असा रोल बनवायचा. आणि बनवताना घट्ट रोल बनवायचा. असं दाबून दाबून. आता तो रोल होता ते तुम्ही कापला ना. रोल कापून घ्यायचा असा. असे कापून घ्यायचं. आणि आपल्याला काय करायचं असं दाबायचं. हे असे उभा ठेवायचा आणि हाताने असं दाबायचं थोडं. हे बघ असं बरोबर दाबायचं असं. आणि त्याच्यावरती अशी थोडी लाटणी फिरवायची मधी. आणि मग त्याला असं लांब करायचं. हे बघ असं. अजून एक दाखव घेऊन. असं रोल घेतला. असा ठेवला उभा. असं दाबायचं पकडून. असं एका हाताने दाबायचं. एका हाताने पकडायचं. हे बघ हे असं मधी लाटायचं. म्हणजे हे लेअर आहे ना हे असं दुसरीकडे आले पाहिजे. समजलं आता ते तळताना गेलं ना. हा ओके. जर आपल्या पाकात नाही टाकले तर खारे झाले ना. हा खारे होतील. पण पाकात पाकात टाकले की गोड होतील. हो कारण ह्याच्यामध्ये आपण जास्त मीठ नाही टाकलाय, ओवा नाही टाकलाय. असं काय खारेसारखं खायला केलं नाही. फक्त हे गोड गोड मधलेच आहे. पाकात आहे ना गोड मध्येच आहे. आता इथे तेल ठेवलाय तापायला. आणि तेल आहे ना एकदम कमी तापला पाहिजे. जास्त नाही तापायला पाहिजे. तर आता त्याच्यामध्ये हे सोडते आपली खारी. खाजा. ख्वाजा मेरे ख्वाजा चष्मा तू लगा जा ऐसे मत भूल जा. ओके. इकडे खाजा आपला बनतो आहे लेअर वाले खाजा. मज्जा आहे यावेळी दिवाळी. येस खाजा आणि मज्जा. अनेक प्रकारचे आयटम्स खायला मिळतात. अनेक प्रकारचे पदार्थ खायला मिळतात. अनेक प्रकारचे आयटम्स खायला मिळतात. काय आयटम आहे. कसं दिसतंय ना ते दोन. हे मी पहिल्यांदा खाते. हाँ मी नाही कधी खाल्लं. खाजा कधी खाल्ला नाही. मैंने जब देखा था तुमको. तुमको नाही का तुझको. तुझको है ना पण इकडे तुमको लिहिलंय. मैंने जब देखा था तुझको. क्या है पिंपल है. ये देखो लड़कियों का यही प्रॉब्लम है. पिंपल आया और पिंपल आया तो प्रॉब्लम और डिम्पल नहीं दिखा तो प्रॉब्लम. हाँ है ना. चला इकडे पॅकिंग चालू आहे.
पॅकअप होतं इकडचं आणि इकडे आपलं चालू आहे ना मी. हा इथे आपले खाज्या तळून होतात आहे ते बघ. लेअर बघा, अशी लेअर मस्त बघा, layer आली वा आहे. वा वा लेअर बघा मस्त. आणि इकडे आम्ही गाण्याची प्रॅक्टिस करतोय. असंच काय नसेल तर आपण गाणं गात बसायचं, स्ट्रेस फ्री होतं. दिल मेरा धड़काता कसके, उसके बाद में कुछ कहा था तूने हंस के, मैं उसी पल तेरा हो गया, आसमानों पे जो खुदा है उससे मेरी यही दुआ है, चांद ये हर रोज मैं देखूं, तेरे साथ में उठती मोहब्बत ने अंगड़ाई ली, दिल का सौदा हुआ चांदनी रात में. ओ तेरी नजरों ने कुछ ऐसा जादू किया. सिंगर आलेले आहेत काय इकडे. ऐक हा? आता तुझ्या सिच्युएशन वर आहे ते. काय लॉक झालेला आहे. पाव रखना ना जमी पर, जान रुक जा तू घड़ी भर, थोड़े तारे तो बिछा दूं मैं तेरे वास्ते, आजमा ले मुझको यारा तू जरा सा कर इशारा, दिल जला के जगमगा दूं मैं तेरे वास्ते, मेरे जैसा इश्क में पागल फिर मिले या ना मिले कल, सोचना या हाथ ये दे दूं मेरे हाथ में. गाणं आवाज सुरू झालेला आहे. ते आग उठती आहे ते पहिला काय मला वाटत माहिती काय, काय कुत्ती मोहब्बत. पण लिरिक्स बघितले तर आग उठती आहे ती. हा. पण ऍक्च्युली थोडं काहीतरी वेगळं असायला पाहिजे होतं ना. हा. ना हे वेगळं वाटतं ना. कुत्ती हा, असंच मोहब्बत. काहीतरी वाटतं. आई दही आणलं ना तुमच्यासाठी. हो आम्ही शॉपिंग काय काय केलेली आहे. शॉपिंग मधलं हे आहे ना, दही घेतलेलं, दही घेतली. दही भाजी. आईला लागतो ना जेवणात दही. हो भाजी शॉपिंग मध्ये असं एक सर्व घेतलं होतं. म्हणजे आम्ही कोणतीच बघा पिशव्या घेतलेल्या नाही आम्ही बघा. टोमॅटो हे सर्व असं असं घेतलेलं आहे आणि हे सर्व किराणा माल. इथे काजल माझ्या बाजूला बसली आहे. आम्ही सर्व दमलेलो आहे. बरोबर ना काजल? कधी कधी एक्झॉस्ट होतं पूर्ण. हो. पण आमची सुपर वुमेन बघा तिकडे चालूच आहे काम. किचनमध्ये काम करते. तळते. तळते आई. ऑलमोस्ट सर्व झालेलं आहे. आता पॅकअप आहे. इथं पाणी. पाणी पण प्यावं मध्ये मध्ये. हम्म. फक्त काम नाही करत राहायचं. तब्येतीची काळजी आधी घ्यायची, मग काम करायचं. मगच काम होईल ना, नाही तर काम कसं होईल. तब मैंने ये सोचा था. चालू हे मला कधीपासून गाणीच ऐकवतात आणि नवीन काय नाही, त्याच गाणी रिपीट. माझ्या आवडते गाणं आहे ते. लिरिक्स छान वाटतं ते. कब मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, तुम इतने बदल जाओगे, तुम इतना मुझे चाहोगे, हाँ. तुम इतना प्यार करोगे, तुम यूं इकरार करोगे, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम. आमच्या सूर मेरे लागतात महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम. टाटा. टाटा काय तिकडे रेसिपी बघायला जायचं आहे. आमचं थोडंसंच ब्रेक असतं आणि इकडे आपण हा पितो. लाईट्स ऑन. आणि आमचे इकडे खाजा बघा. अरे वा लेअरवाले आलेले आहेत. लेअरवाले वा वा वा. आता पाकात पडले की झाले आपले खाजा है ना. हा अजून लाटायचे आहेत तिथे. अजून एक आहे ना. अर्धे अर्धे करायचे आहेत अजून. सुपर वुमेन को सैल्यूट. ये दूसरी सुपर वुमेन अभी बन रही है ना. प्रोसेस चालू आहे. तर आता तिसरा गाणं. नेक्स्ट गाणं कोणतं? देवाची गाणी. कोणती. तुम्ही बोलता ना एकदा कॉलवर बोललेला. कोणता गाणं बोल. मम्मी कोणता देवाचा गाणं मम्मी आपण म्हणतो घरी. काय माहिती हिने कोणतं तू कोणतं बोलून दाखवलं. कॉलवर एकदा काय बोललेले. आता नाही लिंबाखाली प्रकट झाला. हा हे गाणं बोललेला. हा पण बोललेला. Confirm कर. आणि हो आणि अजून एक बोललेला. काय गाणं कोणतं होतं. बघा आम्ही एक्झॉस्ट झाले पण कसं गाणं म्हणत म्हणत कसं मला तर छान वाटतं बाबा. माझी पूर्ण एनर्जी रिकवर होते. कोणता गाणं होता. पहा झाले पुरे 1 वर्ष.
हा बरोबर. बरोबर. तुम्ही कसं म्हणालो होतो? कोण? आवडलेलं तुला तो गाणं? हा मला आवडलेलं. मम्मी तुला माहिती तो गाणं? हा. पहा झाले पुरे 1 वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो ही माथा. गाणी आहे ना पूर्वी लावायची, सत्यनारायणची पूजा वगैरे असेल ना हो. तर तेव्हा ही गाणी लावायची. पण हे कसं हे पूर्वीचे गाणे म्हणजे ना बेस्ट गाणे मम्मी. हे गाणी ऐकल्यावरच म्हणजे असं वाटतं सणच आहे तिकडे काहीतरी. हा. गणपती बाप्पाचे आता कितीतरी रिमिक्स निघतात आहेत, पण ते पूर्वीचे होते ना, हा. है ना, ते भारी वाटायचे ना. मग आता एक मम्मी पण गाणं म्हणून दाखवणार आहे नाही तुम्हाला. नाही. हा? आणि काय नग का पहिली तुला आवड होती ना गाणं म्हणायची? आता नाही आवड आहे. का? आता माझं लक्ष इथे पदार्थाकडे आहे. ते मला चांगलं झालं पाहिजे. अरे तुझ्या हातानं चांगलं नाही होणार आहे बघा, बारी दिसतात. इकडे लाईट लावतो बघा, लाईट कमी आहे. आता इथे मी पाक शिजायला ठेवलाय आणि हा पाक किती घेतलाय? 2 कप साखर, 1 कप पाणी आणि 5 मिनिटं शिजू द्यायचा. अच्छा. हा. एकदम हलवाईचं शॉप ओपन केलं आम्ही असं वाटतं. हा हा इथे. आणि हे बघितले का, हे छोटे छोटे केले मी. हो. हे बघा. आणि हे 2-2 पोळ्याचे केले. अच्छा. दोन आणि पोळ्या. भरपूर लेअर्स दिसतात यामध्ये. हा 2 पोळ्याचे पूर्ण छोटे design छोटे तरी पण दिसते. डिझाईन बघा. दिसते ना. पूर्ण डिझाईन दिसते. थोडा पाक आहे ना घट्ट व्हायला द्यायचा. शेवटच्या टेबलाची तार होते, तार बनते. मग समजायचं ना की पाक रेडी आहे पाक रेडी. आणि हे किती वेळ पाकेट ठेवायचं मग? नाही आपण लगेच बुडवून काढायचं. अच्छा. कारण पाकामध्ये थोडं ठेवायला का लागेल, याच्यामध्ये आतमध्ये लेअर मध्ये आहे ना, या लेअर मध्ये पाक गेला पाहिजे. हा, असं येते ना का? हो. हे झालं आपला. आता आपला गॅस पाक बारीक रेडी आहे करायचा. गॅस बारीक केलाय काय केला? बारीक केला ना. हो बारीक केलं. आता त्याच्यामध्ये गॅस बंद नाही करायचा, कारण हे तळून आपल्याला खूप उशीर झालेला आहे ना. मग ते गरम गरम पाकामध्ये टाकायचे. अच्छा. खूप मस्त दिसतंय. खाताना तोंडाला पाणी नंतर बघ. सुटलंय. हो मस्त दिसतंय. चव पण एक नंबर असेल. नक्कीच. केलंय कोणी? हा ते कसं लगेच 2 मिनिटांनी काढायचे. त्या लेअर मध्ये पाक गेला पाहिजे ना. केलंय कोणी? कोणी प्रश्न टाकला? कोणी केलंय? केलंय कोणी? मग कसं शुभांगी बोलला? ताईचा विजय असो. माझ्या सासूने केलाय, आईने केलाय. आईने केलाय. मग आई करा लवकर घाई. आम्हाला लागली आहे बघाई. आता इकडे आता जेवण झालंय ना. डिनर झाला, आता तरी dessert- आम्ही खाणार, आता dessert आम्ही खायला dessert लागले. खाणार आहे. गोड गोड गोड. कॅमेरा हँडओव्हर करा मला. आपण पाकाचा गॅस का नाही घालवायचा पाकाखालचा? का? सगळे काढता काढता आहेत ना, थोडे थोडे पाक सुकतो नंतर, म्हणून गॅस चालू ठेवायचा, मग पाक ओला राहतो. मम्मी हा. जरा हात लांब करून ती झाली उघड ना. नाही नाही नाही. कोणची? आई नको आई. नाही उघडत. का तुझी? नाही नको. का? पाल येते म्हणतो, पाल काय? येते. आमच्या काजलला काय कशाने घाबरते आमची काजल? पालला. ती पण काली काली पाल. ई. ई कसं केलं ते? नको. डिस्क्रिप्शन नका देऊ ना. मग ती इमॅजिनेशन मध्ये जाते. हो लगेच 2 मिनिट. मग पालीची शेपटी अशी बाहेर. अरे यार. जाऊ दे. काय ऐकायचंच नाही सगळं. आई थांब ना हे जरा तूप वाटतंय ना? जरा ओपन करून बघूया ना. ओ मम्मी. नका ना उगाच भरू मस्करी मस्करी. टेस्टी. ती काय म्हणते माहितीये का? अगो इथं या. पप्पूला बोलते. काय काजल? काय काय बघ खाऊन बघू कसं झालंय. एक नंबर भारी, सगळ्यात डेलिशियस. म्हणजे दिवाळी चमकेल या पदार्थाने.
असे चमकेल ना ते काय विचारू नका. वा वा कुरकुरीत आणि ते गोड कुरकुरीत. रेसिपी अशा पद्धतीने बनवा, एकदम छान झाली. खूप छान झालंय. खूप म्हणजे खरंच खूप छान. सगळ्यांनी ट्राय करा. सगळ्यांना आवडेल. लहान मुलांना आवडेल, सगळ्यांना आवडेल. तर आता तुमच्या आईला बनवून दाखवा कशी झाली बघा. जेवलेच नाही ना. आईला तो भात आणि हे वाढलं जरा. थोडासा दे मला जेवायचंय म्हणून. काय ह्या काय थोडासा दे. मम्मी आपली ती परेलची मोठी मावशी पाहिजे होती ना आता. या काय चांगल्या शिव्या घालून चांगल्या शिवाय घातल्या काही आहे ना. आईला बरं कसं आहे? माय गुडनेस. मस्त ना, मस्त ना. चावला तरी काय का चुकून झाला बाय गुडनेस. चावून बघा ते मस्त आहे ना. खाजा असेच असतात. आता मला अजून एक पुरवतो. आहे पोपट झाला तिला खायचंय ना, त्यासाठी बनवलाय. हो. चला रेसिपी अशी संपलेली आहे. ब्लॉग पण आम्ही असंच तुम्हाला थँक्यू बोलून, कारण तुम्ही एवढं चांगलं सपोर्ट करता आम्हाला, ते बघून आम्हाला खूप छान वाटतं. टाटा. रेसिपी खूप छान झाली. ब्लॉग्स कसे वाटतात, आमची मस्ती कशी वाटते, रेसिपी कशी वाटते आम्हाला नक्की सांगा. टाटा बाय बाय. सायं कुठे आहे? गुड नाईट. काय करता? आम्ही खातो आता. आम्ही खातो. तुम्ही रेसिपी बनवा आणि तुम्ही काय काय दिवाळीचा फराळ बनवला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे. टाटा बाय बाय. ये क्या कर रही है? खातोय. काय खातोय तो हे? कसं लागतं हे? मला खूप आवडलं. गोड पण आणि कुरकुरीत पण है ना. हो काय बाजूला आई बघतो ते व्हिडिओ. एकदम छान. हा प्रकार तू पहिल्यांदा खाल्ला ना. हो कसं वाटलं तुला? खूप मस्त. तुम्ही पण बनवा. ही बघा ना, असं उरलेलं खायला आली म्हणजे तुम्ही विचार करा ना. आता माणूस घेत नाही माहिती आहे ना. आणि काय पाहिजे हे न्यूज चॅनलवर सांगू का मॅक्सी कुठे आहे? इकडे तुम्ही काय बघताय? आपला व्हिडिओ ते हॉटेलमध्ये गेलेलो. हे मस्त होतं ना ते पनीरचं. मम्मी काजलसाठी बनवले मी ते. काय हे सांजोल्या खाजे. तुझं न्यूज चॅनलवर गेलं काय तुझं मॅक्सी नाही मिळत ते. मला चेंज नाही पडत. एकदा कधी रेसिपी होते आणि कधी एकदा. बाय बाय. बाय बाय.